कुणाला कोणती खाती द्यायची हा देखील सर्वस्वी अधिकार हा एकनाथराव शिंदे साहेबांचा आहे। त्याच्यामुळे त्याबद्दल त्यांना जे योग्य वाटलं आणि कुठलंही खातं हे आपण जे म्हणतो की ही हे वजनदार खातं हे थोडंसं हलकं फुलकं खातं असं नाही। कुठल्याही खात्यामध्ये तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये काम करायचं म्हटलं तर तुम्ही ते काम करू शकता। त्याच्यातनं वेगवेगळे अर्थ हे अनेक लोक काढू शकतात, परंतु मी पण सरकारमध्ये अनेक वर्ष काम केले, अनेक खात्यांमध्ये मंत्री म्हणून काम केले। एकेकाळी तर 99 साली माझ्याकडे फक्त कृष्णा खोरे 5 जिल्ह्यांचं किंवा 7 जिल्ह्यांचंच ते विभाग मंत्रीपद होतं, परंतु तेही मी त्या ठिकाणी स्वीकारलं आणि काम केलं। काम करायचं म्हटलं तर काम कुणालाही करता येतं, आणि फार वजनदार खाती तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं ते दिलं आणि एक कर्तृत्व शून्य एखादी व्यक्ती असली तर ते कामाचं रिझल्ट देऊ शकत नाही। त्याच्यामुळं खातेवाटप झालेलं आहे, कुणाला काय वाटतंय तो ज्याचा त्याचा अधिकार। दादा भ्रष्टाचार महाविकास आघाडी सरकारमध्ये होता आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये मोठी खाती आपल्याकडे मिळावी याचा प्रयत्नही त्या दरम्यान तिन्ही पक्षांचा होता। मग आता शिंदे सरकार अजिबात नाही असा कधी प्रयत्न नव्हता।